दुमदुमली पंढरी अवघी दुमदुमली पंढरी अवघी दुमदुमली पंढरी आलिया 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 हो वैष्णवाचे भार आलिया हो वैष्णवाचे भार शोभले हरिनामी नगर शोभले हरिनामी नगर अवघी दुमदुमली पंढरी अवघी दुमदुमली पंढरी अवघी दुमदुमली पंढरी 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 हरिओम तत्सत. सर्वांना जय सच्चिदानंद. या ठिकाणी स्वामीजींच्या स्टेजच्या जवळ ज्या VIP खुर्ची घातलेल्या आहेत, पांढऱ्या रंगाच्या पांढरा कपडा घातलेला आहे, त्या ठिकाणी कृपया VIPसाठी त्या खुर्च्या असल्यामुळे आपल्या भाविक लोकांनी किंवा सांप्रदायिक लोकांनी कृपया मागं जाऊन ज्या खुर्च्या आहेत तिथं बसावं. VIP खुर्च्यावर कृपया बसू नये. जय सच्चिदानंद. उधळीत रंग अबीर गुलाल उधळीत रंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग अबीर गुलाल अबीर गुलाल अबीर गुलाल उधळीत रंग अबीर गुलाल उधळीत रंग उधळीत रंग उधळीत रंग अबीर गुलाल उधळीत रंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग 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 उंबरठ्यासी कैसे शिव आम्ही जातीहीन उंबरठ्यासी कैसे शिव आम्ही जातीहीन उंबरठ्यासी कैसे शिव आम्ही जातीहीन रूप तुझे कैसे पाहू रूप तुझे कैसे पाहू रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही लीन बायरीशी हो मुदंग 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 गावोनी अभंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग अबीर गुलाल अबीर गुलाल अबीर गुलाल उधळीत रंग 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 अबीर गुलाल उधळीत रंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग वळवंटी गावू आम्ही वाळवंटी नाचू वळवंटी गावू आम्ही वाळवंटी नाचू वाळवंटी गावू आम्ही वाळवंटी नाचू वाळवंटी गावू आम्ही वाळवंटी नाचू वाळवंटी गावू आम्ही वाळवंटी नाचू वळवंटी गावू आम्ही वाळवंटी नाचू वाळवंटी गावू आम्ही वाळवंटी नाचू चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हावू चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हावू विठ्ठलाचे नाम घेऊ
पांडुरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग आषाढी कार्तिकी हरिओम हरिओम तत्सत पूज्य सद्गुरु ब्रह्मेशानंदाचार्य स्वामी महाराज तसेच संत मान्यवरांचं आगमन जे आहे ते काही क्षणात व्यासपीठावरती होणार आहे. जी बैठक व्यवस्था करण्यात आलेली आहे त्यामध्ये पुढील जे 4 लाईन्स आहेत ते VIP आणि VVIP लोकांसाठी आरक्षित आहेत. त्यामुळं कृपया त्याच्या व्यतिरिक्त ह्या पुढील रांगांवरती जर कोणी बसलं असेल तर त्यांनी कृपया पाठीमागे जाऊन बसावं. विविध क्षेत्रातील महनीय मान्यवर वेगवेगळ्या देशातून या कार्यक्रमासाठी श्री देवी लयराई मातेचा सखा पांडुरंग अबीर गुलाल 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 उधळीत रंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. हरिओम तत्सत. पूज्य सद्गुरु महाराज श्री ब्रह्मेशानंदाचार्य स्वामीजींचं आगमन काही क्षणात व्यासपीठावरती होणार आहे. त्याचप्रमाणे महनीय मान्यवर संत महंत यांचंही आगमन होणार आहे. बैठक रचनेसंदर्भात एक विनम्र आणि प्रेमळ सूचना सर्व भाविकांसाठी आहे. श्री देवी लयराई मातेचं दर्शन घेण्यासाठी विविध मान्यवर विविध देश विदेशातून इथं आलेले आहेत. त्यामुळे सर्वांची जी बैठक व्यवस्था आहे ती विशेष व्यवस्था करण्यात आलेली आहे. समोरच्या ज्या 4 लाईन्स आहेत त्या VVIP साठी आरक्षित केलेल्या आहेत. त्यामुळं सर्वांना विनंती आहे जर त्याच्या व्यतिरिक्त कोण इथं बसलं असेल तर कृपा करून आपण त्याच्या पाठीमागे जाऊन बसावं. कारण आपण सर्व या कार्यक्रमाचे यजमान आहोत, देवी लयराईचे भक्त आहोत. त्यामुळं इथं आलेल्या सर्व जे आपले अतिथी आहेत त्यांचं स्वागत त्यांचं यथोचित सन्मान आपल्याला करायचं आहे. त्यामुळं VVIP लोकांसाठी जी व्यवस्था केलेली आहे ती कृपया VVIP लोकांसाठीच आरक्षित ठेवावी अशी सर्वांना प्रेमळ विनंती. जर भाविक इतरत्र जर या ठिकाणी स्थानापन्न झाले असतील तर त्यांनी कृपया पाठीमागे जाऊन स्थानापन्न व्हावं अशी विनंती. जय सच्चिदानंद. ज्या खुर्च्यांना व्हाईट कव्हर घालण्यात आलेला आहे त्या खुर्च्या VIP साठी आरक्षित आहेत. त्यामुळं कृपया आपण यजमान आहोत आणि या कार्यक्रमाला देश विदेशातून महनीय मान्यवर आलेले आहेत आणि त्यांची व्यवस्था आपल्याला करायची आहे. त्यामुळे सर्वांना प्रेमळ सूचना आहे की आपण जे महनीय मान्यवर VVIPs आहेत VIPs आहेत त्यांना कृपया आसनस्थ करावं आणि आपण त्यांच्या पाठीमागे जाऊन बसावं अशी विनंती. हॅलो काय भुललासी वरलिया रंगा कमान ढोंगी किरणोने ढोंगा कमान ढोंगी किरणोने ढोंगा कमान ढोंगी किरणोने ढोंगा काय भुललासी. हरिओम हरिओम तत्सत.
हरिओम तत्सत. उपस्थित सर्व भाविक भक्तजनांचं हार्दिक स्वागत. पुनश्च एकदा सर्वांना प्रेमळ सूचना आहे की पूजनीय सद्गुरू ब्रह्मेशानंदाचार्य स्वामी महाराज तसे संत महंताचं आगमन कार्यक्रम स्थळी झालेला आहे. समोरच्या खुर्च्या ज्या आहेत त्या VVIP लोकांसाठी आरक्षित केलेल्या आहेत. पुन्हा एकदा सर्वांना प्रेमळ सूचना आहे की या कार्यक्रमासाठी देश विदेशातून महनीय मान्यवर आलेले आहेत. त्यामुळं आपण सर्व या कार्यक्रमाचे यजमान आहोत. त्यांचा यथोचित सन्मान करून त्यांना आरक्षित खुर्च्यांवरती बसण्याची तजवीज आपण करूया. सर्वांना प्रेमळ सूचना. जय सच्चिदानंद. लगन तुमसे लगा बैठे, लगन तुमसे लगा बैठे, जो होगा देखा जाएगा, जो होगा देखा जाएगा। लगन तुमसे लगा बैठे, लगन तुमसे लगा बैठे, जो होगा
मजला ठाव द्यावा पायी जगदंबे माझे आई मजला ठाव द्यावा पायी. लैराई माते माझे आई मजला ठाव द्यावा पायी लैराई माते माझे आई मजला ठाव द्यावा पायी. लैराई माते माझे आई मजला ठाव द्यावा पायी लैराई माते माझे आई मजला ठाव. सब कहते हैं परसिस्टेंस इज द की, पर अगर मैं एक ही जगह पर अटका रहूंगा तो ये किस काम की। 500